हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू सोनालीज किचन इन वैजाग. मस्त काटेरी आणि खुसखुशीत, शेवटपर्यंत मऊ पडणार नाही अशी 1 किलोची भाजणी वाटीच्या सहाय्याने करणार आहोत. 2.5 वाट्या तांदूळ आहे, वजनी प्रमाण अर्धा किलो. 1 वाटी चणा डाळ, वजनी प्रमाण 200 ग्रॅम. अर्धी वाटी मूग डाळ आहे, वजनी प्रमाण 100 ग्रॅम. आणि उडीद डाळ अर्ध्या वाटीच्याही निम्मे आहेत, म्हणजे 50 ग्रॅम. पोहे सुद्धा 50 ग्रॅम आहे आणि साबुदाणाही अर्ध्या वाटीचा निम्मा म्हणजे 50 ग्रॅम आहेत. अख्खे धने आणि जिरे हे 10-10 ग्रॅम घेतलेले आहेत. अख्खे धने, अख्खे जिरे. आणि तांदूळ आणि सर्व डाळी आपल्याला मस्त स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून मस्त पाणी त्याचं गाळणीतून निथळून घ्यायचं आणि मस्त एका सुती कपड्यावरती आपल्याला एक दिवसभर सुकून द्यायचं. हे उन्हामध्ये वाळत घालायचं नाही, असं घरातच छानपैकी एखाद्या सुती कपड्यावरती मस्त वाळवून घ्यायचं. आणि मस्त छानपैकी वाळले की आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. बघा, छानपैकी डाळी आणि तांदूळ मस्त वाळू दिला आहे मी एक पुरा दिवस. पुन्हा सर्व सामान कलेक्ट करायचं आणि आता छानपैकी सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तांदूळ घेतला आहे, 2.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. वजनी प्रमाण तो अर्धा किलो आहे. मस्त छानपैकी भाजून द्यायचा. कलर चेंज करायचा नाही आहे, फक्त थोडासा फुलेल, छानपैकी रोस्ट होईल आणि फुलेल तो थोडासा, इथपर्यंत फक्त भाजायचा आहे. छानपैकी तांदूळ भाजला की एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा, पसरवून ठेवायचं, जेणेकरून मस्त छानपैकी थंड होईल. वाट्यांच्या साहाय्याने मी प्रमाण यासाठी घेतलं की छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे प्रत्येकाच्या घरी तर वजन करण्यासाठी घरी वजन काटा नसणार आहे आणि दुकानमध्ये तर एवढं सारं साहित्य घेऊन प्रत्येकजण जाऊ शकत नाही. सो त्याच्यामुळे मी हे मेजरमेंट वाट्याच्या साहाय्याने केलं आहे. बघा, आता चणा डाळ टाकली, तीही मस्त छानपैकी भाजून घेतली आहे आणि त्यावर त्याच ताटामध्ये तांदळावरती तीही पसरून घ्यायची, जेणेकरून मस्त थंड होईल. त्यानंतर मुगाची डाळ, असं सेम प्रोसेसनी आपल्याला सर्व जिन्नस भाजायचे आहेत. छानपैकी मुगाची डाळही भाजून झालीत, तीही त्यावरतीच काढायची. आणि आता उडदाची डाळ, उडीद डाळही छानपैकी थोडीशी रोस्ट करून घ्यायची. मस्त कलर चेंज व्हायला लागला की, म्हणजे काय होतं, व्यवस्थित भाजायचं आणि व्यवस्थित भाजायचं आहे सर्व आपल्याला, जेणेकरून त्याच्यामध्ये काही थोडंफार मॉइश्चर वगैरे जर राहिलं असलं, आपण कारण ते धुतलेलं आहे, ते व्यवस्थित खमंग झाल्या पाहिजेत त्या भाजण्यात, डाळ आणि तांदूळ वगैरे सर्व. साबुदाणाही छानपैकी भाजून घ्यायचा. देन पोहे, साबुदाणा ना लास्टला भाजला तरी चालतो. साबुदाण्याने काय होतं, जर साबुदाणा आधी भाजला तर कढई खराब होते, साबुदाणा खाली चिकटला जातो, कढई खराब होते. सो मला साबुदाणा टाकल्यानंतर हे ध्यानात आलं, तुम्ही नंतर टाका. सर्व जिन्नस भाजून झालं की लास्टला साबुदाणा भाजा. बघा, साबुदाणा झाला, पोहेही भाजून झालेत आणि मस्त आता धने भाजून घेऊया. छानपैकी धने भाजून झाले की सर्व जिन्नस एकाच प्लेटमध्ये काढायचं. मस्त आता जिरेही मस्त भाजून घेऊया. आता सर्व भाजून झालं आहे छानपैकी. आता हे मस्त थंड करून घ्यायचं आणि तुम्ही गिरणीतूनही दळून आणू शकता हे. पण जर गिरणीतून दळून आणलं तर गव्हावरती दळायचं नाही, डाळ जे वगैरे असते ना त्याच्यावरती दळायला लावायचं. हे मी मिक्सरमधूनच काढणार आहे. हा डबा माझा 1 किलोचा मापाचा आहे. सो बघा, मी याचंच प्रमाण घेतलं होतं, याच्यानुसारच हे वाट्यांच्या सहाय्याने केलं आहे. मी घरीच दळून घेणार आहे, ही भाजणी घरीच तयार करणार आहे, मी गिरणीतून दळून आणणार नाही आहे. सो तुम्हीही घरी करू शकता. बघा, छानपैकी पीठ तयार झालं की आपल्या घरी जी गाळणी असते पीठ गाळायची वगैरे, त्याने मस्त छानपैकी गाळून घ्यायचं. जे वरती राहिलेलं असतं जाडसर भाग तो पुन्हा दळून घ्यायचा, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचा. अशा पद्धतीने सर्व
भाजणीचं पीठ तयार करून घ्यायचं. आणि हे पीठ आपण मस्त 1-2 महिना छानपैकी ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवलं तर भरपूर दिवस टिकतं आणि पाहिजे तेव्हा चकली करून खाऊ शकतो. आता मी एकच वाटीची चकली बनवणार आहे. सो 1 वाटी पीठ घेते आहे मी भाजणीचं. तर 1 वाटी पाणी टाकलं, हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं चवीनुसार, सफेद तीळ टाकलेत आणि 1-1.5 चमचा तेल टाकायचं आणि भाजणी टाकून मस्त हलवून झाकण ठेवून द्यायचं. 10-15 मिनटं मस्त वाफ भरून द्यायची याची आणि मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता छानपैकी मस्त प्रेशर देऊन आपल्याला हे पीठ मस्त मळून घ्यायचं आहे. आणि मळताना जर असं वाटलं की हे बुरगळतं आहे तर पाण्याचा हात लावून आपण मस्तपैकी हे मळू शकतो. छानपैकी सॉफ्ट करायचं, मळून भरपूर प्रमाणात मळायचं. जेवढं शक्य असेल तेवढं मस्त मळून घ्यायचं, म्हणजे चकल्या तेवढ्याच छान येतात. आणि मस्त छोटासा साईडला काढून ठेवायचा. छोटासा जेवढं आपल्याला साच्यामध्ये घ्यायचं आहे ना तेवढाच एक छोटासा गोळा घ्यायचा आणि छान प्रेशर लावून मस्त मळून घ्यायचा. पाहिजे तर जसं वाटलं तर फक्त सैल करायचं नाही आहे, घट्टसर गोळा राहिला पाहिजे, फक्त तो मऊसूत झाला पाहिजे छानपैकी, एवढंच. पातळ करायचं नाही आहे आपल्याला चपात्याच्या पिठासारखं. मस्त गरज पडली तर पाण्याचा हात लावून छानपैकी सॉफ्ट करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालून मस्त चकल्या पाडून घ्यायच्या छान. मग छान चकल्या पडत आहे. मळायला जर थोडंसं जोर लावला ना व्यवस्थित, तिथं थोडेसे कष्ट घेतले तर नक्कीच चकली छान होते. सो बघा, चकल्या एकदम छान येत आहे, बिलकुल तुटत पण नाही आहे आणि ह्या चकल्या मऊही पडणार नाही, मस्त कुरकुरीत होणार आहे. बघा छानपैकी आपण सर्व चकल्या अशाच पद्धतीने सर्व चकल्या करून घ्यायच्या. तुम्ही सर्व पिठाचं माप करायचं कशाच्या तरी एखाद्या भांड्यामध्ये घेऊन. सर्व चकल्या एकाच सोबत करायच्या असल्या ना तुम्हाला तर करू शकता. एका भांड्यामध्ये त्याचं पीठ घ्यायचं आणि तेवढंच पाणी टाकून वाफवून घेऊ शकता आणि गरजेप्रमाणे थोडंसं पाण्याचा हात वगैरे लावून मस्त छानपैकी मळून सर्व चकल्या एकाच सोबतही करू शकता. बघा छानपैकी तेल मस्त गरम होऊ द्यायचं, मीडियम फ्लेमवरती कडक तेल होऊन द्यायचं, मग चकल्या सोडायच्या आणि मस्त मीडियम फ्लेमवरती चकल्या काढून घ्यायच्या. बघा मग छान चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, मला कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. थँक्यू.